बातमी नाशिकची आहे। नाशिकच्या बागलाणमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय। वीज पडून एक बैल आणि एक गाय मृत्युमुखी पडली आहे। वादळी वाऱ्यामुळे 2 व्यक्ती सुद्धा जखमी झाल्याची माहिती मिळते। आपण पाहतोय नाशिकच्या बागलाणमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि त्यामुळे 2 जनावरांचा मृत्यू झालेला आहे। वादळी वाऱ्यामुळे 2 व्यक्ती सुद्धा जखमी झाल्याची माहिती मिळते। पावसामुळे हॉटेल व्यावसायिकांचंही मोठं नुकसान झालेलं आहे। नाशिकच्या बागलाणमधली ही दृश्य आपण पाहतोय। रात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळला आणि त्यामुळे वीज पडून एक बैल आणि एक गाय मृत्युमुखी पडलेली आहे। गोठ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। गोठ्याची भिंत पडलेली आहे, तसंच पत्रे सुद्धा उडून गेलेले आहेत आणि त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे। त्याचबरोबर अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडं उन्मळून पडलेली आहेत। वादळामुळे हॉटेलचं किचनचं शेड सुद्धा कोसळलेलं आहे।